तर शरद पवार यांच्या घरावरच्या हल्ल्याप्रकरणी वकील गुणरत्न सदावर्ते यांना अटक करत असताना पोलिसांनी नेमकी कोणती कलमं लावली आहेत, ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर। ही दृश्य ज्यावेळी 3:30 शरद पवार यांच्या निवासस्थानी हल्ला झाला, गुणरत्न सदावर्तेंना कोणत्या कलमाखाली अटक करण्यात आली आपण पाहतोय। शरद पवार यांच्या घरावरती हल्ल्याचं षडयंत्र रचल्याचा मुख्य आरोप वकील गुणरत्न सदावर्ते यांच्यावर आहे। कलम 132, 142, 143, 145, 147, 148, 332, 353, 333, 448, 453, 107 आणि 120 ब या कलमांवये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला, अटक करण्यात आली आहे। महाराष्ट्र पोलीस ऍक्ट कलम 37 अन्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय। पवारांच्या घरावरच्या हल्ला प्रकरणी वकील गुणरत्न सदावर्तेंसह आणखी 103 जणांना अटक करण्यात आली आहे। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।